मग त्याची विभागणी अशी झालेली आहे की सगळ्यात पहिले जो आहे तो कर्मयोग. कर्मातून भक्ती साधायची. कर्म, मनुष्याचं कर्म, या कर्माबद्दल आपल्याला निश्चित जाणायचंय. मग त्या कर्माची गुंतागुंतही जाणायची आहे. कर्म काय आहे, या कर्माचे प्रकार काय आहेत, हे सगळं जाणायचंय आपल्याला. आणि मग भक्तियोग, प्रत्यक्ष भक्तियोग. मग या भक्तीच्या, नवविध भक्तीच्या सेवा आपल्याला जाणायच्या आहेत. मग कशा प्रकारे मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण करणं, मग मग ही भक्ती का आवश्यक आहे आणि आयुष्यभर भगवंतांचं स्मरण कसं केलं गेलं पाहिजे. प्रभुपादांनी वयाच्या 5व्या वर्षी जी रथयात्रा करण्याचा अट्टाहास केला आपल्या वडिलांकडे, आणि तो त्यांचा हट्ट पुरवला गेला होता, कारण कुठेतरी ती कृष्ण भावना इतकी मनात रुजलेली होती की त्याचा प्रसार हा त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्याकडूनच अख्ख्या जगभर झालेला आहे. आणि अशा या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण जेव्हा जातोय तेव्हा आपल्याला या गीतेचं सार, मग याच्यामध्ये आपल्याला मग भक्तियोग आणि सगळ्यात शेवटचा टप्पा तो ज्ञानयोग. मग हे ज्ञान का घ्यायचंय? भक्तीनंतर ज्ञान, कारण ह्या भक्तीला वाढवायचंय हो. आणि ही भक्ती सखोल जाणलेली आहे, पण मग या त्रिगुणांचा प्रभाव असलेली ही जी भौतिक प्रकृती आहे, याच्यामध्ये माणूस अडकलेला आहे. मनुष्य हा जो जीव आहे, ही ही जी सजीव आहे, तो या प्रकृतीमध्ये कुठेतरी या सगळ्या मायेखाली, मायेच्या वेष्टनाखाली आहे. आणि म्हणूनच मग याला ज्ञान कशाचं घ्यायचं, की कशा प्रकारे तू या भौतिक जगातून स्वतःला कशा प्रकारे या बंधनातून मुक्त करशील, की जेणेकरून तू या भगवत धामाला आणि भगवंतांच्या स्वभावाची कशी प्राप्ती करशील. मग अनेक गोष्टी जाणायच्या आहेत. जसं मी काल प्रभूजींना म्हटलं, की ललित प्रभूजी मला वाटतं, की त्यांना म्हटलं, की थोडा धीर धरा, की सगळं ज्ञान मिळेल. तसं या दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला आज बरंच ज्ञान घ्यायचंय आणि म्हणूनच त्याला गीतेचं सार म्हटलंय. कारण मग याच्यामध्ये बुद्धियोग आहे, सांख्ययोग आहे, ज्ञानयोग आहे, कर्मयोग आहे आणि अशा सगळ्या योगांसमज योग म्हणजेच भगवंतांशी जोडलं जाणं. मग हा जो कर्मयोग, कर्मातून भगवंतांशी जे कर्म करायचे ते भगवंतांसाठी करायचे. भक्तियोग तर काय हो, भक्तीची अवीट गोडी आहे ती. आणि मग ज्ञानयोग, त्या ज्ञानातून मग हे ज्ञान भगवंतांनी खजिना उघडलाय हो ज्ञानाचा. मग हे ज्ञान दुसऱ्या अध्यायापासून सुरू होत आहे आणि दुसऱ्या अध्यायापासून कशा प्रकारे अर्जुनाच्या प्रत्येक कारणांना, मग जी कारणं आपण काल बघितली, का अर्जुन निराश झालेला आहे हो पहिल्या अध्यायामध्ये, काय 5 कारणं आहेत की ज्याच्यामुळे अर्जुन निराश झालेला आहे. काय वाटतंय तुम्हाला? मला 1 सेकंद द्या. एकच कॉल येतोय अर्जंट. या क्षमस्व, एक कॉल घ्यायचा होता मला. खूप छान. वसुधा माताजी, करुणा, पाप, आनंद वाटत नाहीये त्याला, असमंजस झालेला आहे, बरोबर लिनल माताजी? आणि मग त्याला काय वाटतंय मनामध्ये? करुणा, पाप आहे, आनंद नाही. अजून एक कारण काय आहे बघा? कुठेतरी कौटुंबिक परंपरेला धोका उत्पन्न होतोय. आणि म्हणून माझ्या या वागण्यामुळे, की जे काही मी आपल्या आप्तांशी युद्ध करणार आहे, त्याच्यामध्ये जे काही जीव मारले जातील, त्यांच्या कौटुंबिक परंपरेला मी कुठेतरी धोका निर्माण करेन, असा कुठेतरी समज अर्जुनाचा झालेला आहे. आणि या सगळ्या समजांचं इतकं असं हल्ल-कल्लोळ, म्हणजे आपण म्हणतो ना, की अगदी कल्लोळ झालाय सगळ्या विचारांचा आणि त्याच्यामुळे अर्जुन असमंजस झालेला आहे. आता बघा बरं, की ह्याच मग दुसरा अध्याय सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला खरंच विचारू इच्छिन, की मग आपण जसं आता अर्जुन असमंजस झाला आहे, तसं हे भौतिक या प्रॅक्टिकल जगातलं उदाहरण घ्या हो, प्रात्यक्षिक. मग जसं तुम्हाला कधीतरी असं वाटतं का हो, कुठेतरी आपण काही निर्णय घेण्यामध्ये आपल्याला कुठेतरी सक्षम नाही आहोत, कुठेतरी गडबड होतीये, कन्फ्युजन आहे, त्यावेळेला काय करता हो तुम्ही? काय केलं जातं त्यावेळेला? थोडंसं काही संवाद, काल जसं मी म्हटलं, की थोडा संवाद साधला तर निश्चित, कारण मी जसं म्हटलं, की हे ज्ञान आहे आणि इथे कुठेतरी आपण या सुंदर असा आपलं कुटुंब आहे हे, आणि याच्यामध्ये आपण खूप छान संवाद जर साधला, मी खूप प्रश्नांची नाही तुमच्याकडून, गुरूंचं मार्गदर्शन. अगदी बरोबर गीता माताजी. अगदी गुरूंचं नामस्मरण करणं. अगदी बरोबर लीना माताजी, लीनल माताजी, प्रज्ञा माताजी सांगतायत, एडव्हाइस ऑफ एल्डर्स.
परफेक्ट, परफेक्ट माताजी. आणि काय विचार आहेत मनामध्ये? कृष्णाचं नामस्मरण खूप छान वसुधा माताजी. अगदी बरोबर. भगवंतांचं नामस्मरण केलं जातं. खूप छान, खूप सुंदर. खूप छान उत्तरं दिलीत आणि धन्यवाद संवाद साधलात त्याच्याबद्दल. तर अशा प्रकारे मग जसं कुठेतरी एखादा निर्णय घ्यायची वेळ येते, या प्रात्यक्षिक जगामध्ये, या प्रॅक्टिकल ह्याच्यामध्ये आपण ज्या आपल्या दैनंदिन याच्यामध्ये, तेव्हा निश्चितच कुठेतरी मन द्विधा मनस्थितीमध्ये गेलेलं असतं आणि म्हणूनच मग एखाद्या उत्तम गुरुची मग जसं 2-3 जणांनी सांगितलं माताजींनी, की मग उत्तम गुरु आणि मग या गुरूंचं मार्गदर्शन घेणं, भगवंतांचं नामस्मरण करणं, कारण कुठेतरी ते एकाग्र होणं. कारण त्या विचारांच्या त्या निर्णयाला येण्यासाठी मन खूप विचलित झालेलं असतं आणि म्हणून मग त्या विचलित मनाला कुठेतरी आपल्याला तो निर्णय घेण्याच्या मार्गावरती घालायचं असतं. त्यासाठी आपल्याला कुठेतरी अनुभवी व्यक्तींचं मार्गदर्शन मिळायला हवं असतं आणि म्हणूनच मग हा अनुभव आणि त्याच्यातही तुम्ही बघाल, की ही विचार करण्याची जी एक ढब असते किंवा एक शैली असते, ती पुन्हा आपल्याला 14व्या अध्यायात नीट शिकायचंय. ते या त्रिगुणांचा प्रभाव हा जो मी उल्लेख केलेला आहे, कुठेतरी सात्विक, राजसिक आणि तामसिक अशा 3 वृत्तीचे लोक आहेत. आणि ही सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता तुम्ही बघाल तर आपल्या अख्ख्या म्हणजे दिवसाच्या सगळ्या तासांमध्ये सुद्धा ती विभागली गेलेली आहे. कुठेतरी सात्विक जो काळ आहे तो सकाळचा ब्रह्ममुहूर्ताचा. त्यानंतरचं जे कर्म केलं जातं कुठेतरी जेव्हा फळांची अपेक्षा करून आणि कर्म केलं जातं मनुष्य आपल्या कामाच्या ह्याच्यात सगळ्या असतो. तो काळ झालेला आहे, तो रजोगुणाचा काळ आणि मग जिथे मनुष्य आळशीपणाने लक्षण आळशीपणाचं पण ती झोप आवश्यक असते. मग त्या त्या काळाला कुठेतरी तामसी काळ असं म्हटलेलं आहे आणि म्हणूनच त्या प्रकारे ती वृत्ती आणि म्हणून सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता. मग एखादी सात्विक वृत्ती कशा प्रकारे, की मग त्या गोष्टीचा नीट विचार करेल, नीट पडताळून बघेल आणि मग निश्चितपणे मला कोणाला विचारायचं आहे याचा व्यवस्थितपणे विचार करून मग ती गोष्ट पुढे जाईल. एखाद्या सात्विक एखादी व्यक्ती जर म्हणेल, की नाही मला ते जमणारच नाही हो, ते अतिशय कठीण आहे आणि असंच आहे, तसंच आहे. एक ना हजार, हजार कारणं दिली जातील त्याच्यासाठी. मग ती कुठेतरी राजसिकता दाखवतील. आणि मग जो स्वतःच्याच भ्रमामध्ये आणि मग मला त्याच्यातनं काही मिळणारच नाही आणि सगळ्या निराशेच्या गर्तेमध्ये जो जात असतो, तो कुठेतरी तामसिकतेमध्ये असतो. कारण मग त्याविषयीचं ज्ञानच नसतं. कुठेतरी ज्ञानाचा अभाव असतो. आणि म्हणून अशा प्रकारे त्या गोष्टीला विचार केला जातो आणि म्हणून मग हा जो निर्णय घ्यायचा असतो त्यासाठी एका उत्तम गुरुची कशा प्रकारे निवड करायची असते तर मग ती शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा परिपूर्ण असणं आवश्यक आहे. नुसतंच स्वतःच्या साठी स्वार्थासाठी काही निर्णय घेतले जातात किंवा मग त्याच्यासाठी कुठलीही मानसिकता मॉरली कुठेतरी त्या गोष्टीचा विचार केला जातो. पण जी व्यक्ती त्याचा सर्व अंगाने विचार करते, मग 360 अंशामध्ये जो विचार केला जातो, तो एक उत्तम आध्यात्मिक गुरु. कारण त्या आध्यात्मिक मार्गदर्शनाला कुठेतरी बेस आहे. कुठेतरी शास्त्राचा आधार आहे आणि म्हणूनच गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून जेव्हा या गोष्टी केल्या जातात, तेव्हा त्या गोष्टींना कुठेतरी परिपूर्णता आलेली असते. आणि म्हणूनच मग ते डिसिजन त्याप्रमाणे घेतले जातात. आणि मग त्या गोष्टीला ती मान्यता मग स्वतःचं मन कुठेतरी मानतं. अशाच प्रकारे अर्जुनाची अवस्था झालेली आणि म्हणून सांगण्याचा उद्देश, की एका उत्तम गुरुचं मार्गदर्शन आणि ते उत्तम गुरु म्हणूनच गीतेमधनं बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या जसा हा प्रॅक्टिकल अप्रोच ज्या प्रकारे अर्जुन आता भगवंतांना शरण जातोय, की मग मला कळत नाहीये कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम. अर्जुन म्हणतोय पुढे जाऊन बघा, की मग का म्हणतोय अर्जुन? मग हे सगळं आपण बघितलं आता. मग अर्जुन का असं म्हणतोय बघा, कारण कुठेतरी त्याला भगवंतांना शरण जायचंय आणि म्हणूनच मग तो भगवंतांना असमंजस झाल्यावर ही गोष्ट सांगतोय, की त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्र पुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. कुठेतरी शस्त्र ठेवून दिलेली आहे अर्जुनाने. कारण युद्धच करायचं नाहीये. मन युद्धासाठी तयारच नाहीये.
मन इतकं असमंजस झालेलं आहे, की मनातल्या विचारांचा इतका गर्तता झाली, मनामध्ये विचारांचा इतकं काहूर माजलेलं आहे, की मग ते कुठल्याही प्रकारे कुठल्याही निर्णयाला जाऊ शकत नाहीये. आणि म्हणूनच अर्जुन भगवंतांना शरण जाऊन म्हणतोय बघा, माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलोय. मग हे युद्ध करावं का नाही करावं? अंजली माताजी, हरे कृष्ण. एक मिनिट हां. माधवी माताजी, हरे कृष्ण. हँड रेज करत जा तुम्ही आलात की. मी तुम्हाला को-होस्ट करते माताजी. हरे कृष्ण माधवी माताजी. हरे कृष्ण माताजी. वाचणार माताजी अनुवाद? हो हो. वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण 2.7 माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा अप्रोच बघा, अर्जुन कशा प्रकारे शरण गेलेला आहे. या गोष्टी सुद्धा किती घेण्यासारख्या आहेत. मग एका उत्तम गुरुचं, जसं भगवंत एक उत्तम गुरु आहेत, की ज्यांनी पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाची जी काही मनस्थिती होती ती पूर्णपणे समजून घेतलेली आहे. आणि त्यानंतर भगवंतांनी उपदेशाला सुरुवात केली आणि त्याही आधी अर्जुनाने भगवंताला शरण जाऊन हे सांगितलेलं आहे, की मला आता मी कुठेतरी साशंक आहे, मी माझ्या विचारांशी सहमत नाहीये, मी हे युद्ध करू का मी नको करू, मी धर्मासाठी युद्ध केलं पाहिजे, अधर्माचा नाश केला पाहिजे, सगळ्या गोष्टी जरी योग्य असल्या तरी पण मी माझ्या आप्तांशीच कसं लढू, कारण माझ्या मनामध्ये अत्यंत करुणा आहे, मला मला कुठेतरी पाप करण्याची भावना मनामध्ये आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे तो असमंजस झालाय. तर तुम्ही मला आता उपदेश यच्छ्रेह स्यानिश्चितम, निश्चित मला काय ते सांगा, की मी तुम्हाला शरण आलोय आणि मी तुम्हाला याबद्दल विचारतो आहे आणि म्हणून तुम्ही मला काय ते निश्चितपणे सांगा. मग हे निश्चितपणे भगवंतांना सांगायचंय बघा, की मग इथे कुठेतरी आता ही आकृती पुढे येईलच परत. पण भगवंतांना जेव्हा अर्जुन विचारतोय हा प्रश्न, मग कृष्णांना जाणायचं. मग या कृष्णांना जाणण्यासाठी आपल्याला काय जाणायचंय? तर कृष्ण भगवंत. मग हे भगवंत कोण आहे? आता या जसं मी काल तुम्हाला म्हटलं, की भगवद्गीता ही अर्जुनाला सांगितली गेली प्रथम श्रोता आहे अर्जुन. परंतु हा उपदेश आपल्यापर्यंत यावा, आपल्यापर्यंत पोहोचावा, हा सगळा प्रपंच आहे. ही सगळी योजना आहे भगवंतांची. आणि म्हणूनच ज्या प्रकारे आपली इंद्रिय, मग कुठेतरी मनुष्य हा 4 गोष्टींनी कुठेतरी काय म्हणतो ना, 4 सदोष गोष्टी आहेत त्याच्या. कारण तो कुठेतरी चुका करतो. मनुष्य आहे तिथे चुका करतो. मनुष्य कुठल्यातरी भ्रमात असतो. मनुष्यांची इंद्रिय आहेत ही कुठेतरी सदोष आहेत. आणि म्हणूनच मग कुठेतरी आणि तो कुठेतरी फसवत असतो कुठल्यातरी वृत्तीला. मग मनुष्यच मनुष्याला फसवत असतो. अशा प्रकारचे 4 एक दोष आहेत मनुष्याचे. आणि या सगळ्यांमुळे जरी इच्छा झाली आणि जरी भगवंत समोर आले, तरी कृष्ण माझ्या समोर आहेत ही गोष्ट मान्य करणंच मनुष्याला कठीण जाईल. मी कृष्णाला बघितलंय, कृष्ण मला दिसत नाहीयेत हे कुठल्या आधारे सांगू शकाल? कारण आपली इंद्रिय कुठेतरी सदोष आहे. एखादी सफरचंद आपल्यासमोर ठेवलं गेलं, त्याचा मागचा भाग जर चिरलेला असेल आणि कुठेतरी खाल्लेला असेल कोणीतरी, तर तो आपण बघू शकणार नाही. आपण सगळ्या दृष्टीने नाही. आपण जेव्हा तो पाठीमागून जाऊ, कुठेतरी लिमिटेशन्स आहेत आपल्या इंद्रियांना. म्हणून ते आपण सक्षमपणे बघू शकत नाही आणि म्हणूनच मग तिथे आपण हे स्टेटमेंट करणं, की मला कृष्ण दिसतच नाही. कारण मग ती बघण्याची तेवढी पात्रता आहे का? किंवा तेवढी सदोष आहेत का आपली इंद्रिय? जर तेवढी ती सदोष आणि सक्षम असतील, तर जे दिसतंय ते बघण्यावरती निश्चितच विश्वास ठेवला जातो. आणि म्हणूनच मग ही जी मग भगवंताला कसं जाणायचं? आणि म्हणूनच मग भगवंताना कृष्ण कोण आहेत, हे जाणण्यासाठी कुठेतरी आकृती तुमच्या समोर आहे. तुमची दृष्टी निर्दोषपणे परिपूर्ण असते, तेव्हा मी जे पाहतो ते कार्य करते यावर माझा विश्वास आहे. जेव्हा ती निर्दोष पूर्ण असते, निर्दोषपणे, मग कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये दोष नाहीयेत, लिमिटेशन्स नाहीयेत, परंतु असं नाहीये, आपली इंद्रिय कुठेतरी सदोष आहे.
जी काही आपली ज्ञानेंद्रिय आहेत, आपले डोळे, आपले कान, आपलं नाक, आपली जिव्हा, आपला स्पर्श ज्ञान देणारी त्वचा, हे सगळं कुठेतरी लिमिटेशन आणि म्हणूनच मग असं स्टेटमेंट करणं कुठेतरी धोकादायक आहे. मग कृष्णांना कसं जाणायचंय? तर ही आकृती तुम्हाला दिसते. मग या आकृतीमध्ये मला सांगा बरं चॅटमध्ये, तुम्हाला काय दिसतंय बरं या आकृतीमध्ये? अंजली माताजींना मी करते हां. माताजी तुम्ही हँड रेज करा, मग मी तुम्हाला अनम्यूट को-होस्ट करते. मग सांगा मला चॅटमध्ये सांगू शकाल? तुम्हाला काय दिसतंय याच्यामध्ये? पोपट फळं खातोय आणि बघतोय. व्हेरी गुड. बरं पोपट मिरची खातोय. खूप छान. वसुधा माताजी सांगतायत, की फळ खातो आहे. अगदी बरोबर. हेच दिसतंय तुम्हाला? सांगा. अजून काय दिसतंय तुम्हाला आकृतीमध्ये? ओके. ओके. ग्रेट, ग्रेट. धन्यवाद. सगळ्यांना धन्यवाद. बबिता माताजी, गीता माताजी, ब पोपट बसलेला आहे, हिरवी फळं खातोय. खूप छान. खूप छान. धन्यवाद. खूप छान उत्तरं दिली आहेत सगळ्यांनी आणि अगदी निश्चितपणे बरोबर जे दिसतंय तुम्हाला, जे तुमच्या दृष्टीला दिसतंय ते तुम्ही सांगितलं. परंतु हे नाही कोणी बघितलं, की मग हा जो एक ड्राईव्ह वे आहे बरं का, एक रस्ता आहे. मग रस्ता आहे, त्या रस्त्यावरती दूरवर तुम्हाला तो अथांग पसरलेला सागर दिसतोय. जे मागचं दृश्य दिसतंय, ते तुम्हाला दूरवर दिसतंय. थोडं पुढं गेलात, थोडं पुढं गेलात, की तुम्हाला काय दिसतंय? थोडी झाडी दिसायला लागतील हो. हिरवी झाडी दिसायला लागतील. आणि मग त्याच्याही थोडं पुढं गेलात, की मग त्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला ह्या झाडावरती बसलेला हा पोपट दिसेल. आणि मग तो पोपट काय मिरची खातोय, फळं खातोय हे अगदी योग्यपणे तुम्ही सांगितलं. त्याच प्रकारे भगवंताला जाणण्याच्या या स्थिती आहेत. आणि म्हणूनच मग भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे हो. पण भगवंतांना ब्रह्म, परमात्मा आणि भगवान अशा 3 टप्प्यामध्ये जाणलेलं आहे. ते सुंदर असं मनमोहक आपल्या भगवंतांचं चित्र आहे आणि आपले भगवंत जे डोक्यावरती मोरपीस आहे आणि हातामध्ये बासरी आहे. असं हे सुंदर रूप आहे, हे भगवानांचं रूप आहे आणि म्हणून या ड्राईव्ह वेची कुठेतरी संकल्पना घेऊन तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच आहे, की तुम्ही 3 टप्प्यामध्ये भगवंतांना जाणू शकता. मग जे आध्यात्मिक मार्गावरती थोड्या प्रगतीवर आहेत, थोड्या कमी टप्प्यावरती आहेत, ते भगवंतांना एक शक्ती म्हणून जाणतायत. त्याच्या पुढे जे आध्यात्मिक प्रवासामध्ये अजून थोडे प्रगत आहेत, ते भगवंतांना परमात्मा म्हणून 4 भुजाधारी शंख, चक्र, गदा आणि कमळ हे ज्यांच्या हातात आहे त्या परमात्मा रूपामध्ये जो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे, असं हे 4 भुजाधारी परमात्मा रूप स्वीकारलेलं आहे बऱ्याच जणांनी. ज्यांना जाणायचा प्रयत्न केलाय आणि मग त्याच्याही पुढे जाऊन जेव्हा आध्यात्मिक मार्गावरती जी प्रगती आणि उन्नती केली जाते, तेव्हा त्या भगवान रूपाला मग या मनमोहक अशा मनुष्य रूपातील जे 2 हात, 2 भुजाधारी भगवंतांचं रूप आहे, की मग कुठेतरी तो संबंध भगवंतांशी संबंध तयार होतो. असं हे मनमोहक आणि श्यामसुंदर असं भगवान रूप आहे. अशा या 3 टप्प्यांना सुंदरपणे अजून विश्लेषित करून सांगण्यासाठी प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये खूप सुंदर उदाहरण दिलं, की मग सकाळ झालेली आहे हो. सकाळ झाली काही जण नुसती खिडकी उघडतात आणि म्हणतात, उजेड दिसतोय त्याच्यावरनं लक्षात येतंय, की दिवस सुरू झालेला आहे. कुठेतरी आवाज येतोय, काळजी घ्या प्लीज. आवाज येत असतील तर तात्पुरतं तेवढं म्यूट व्हा माधवी माताजी आणि अंजली माताजी. म्हणजे आवाज येणार नाही बाकी काही नाही. वृषाली वायझे यांना ओके. आणि म्हणून प्रभुपादांनी तात्पर्यात खूप सुंदर सांगितलंय, की मग ती व्यक्ती खिडकी उघडते आणि उजेड दिसल्यानंतर ती दिवसाला सुरुवात झालेली आहे. आणि मग त्याच्याही पुढे जाऊन कुठेतरी जेव्हा हा उजेड कुठून येतोय हे बघण्यासाठी काही व्यक्ती पुढे जातात, तर बघतात हा सूर्यापासून येतोय.
आणि मग त्याच्याही पुढच्या टप्प्यावर, ज्या आध्यात्मिक टप्प्यावर आपण प्रगत भावना म्हणतो, की मग सूर्यावरती जाण्याची सुद्धा ज्यांची तयारी असते, की हे सूर्य काय आहे, हा सूर्यापासून प्रकाश मिळतोय, हा सूर्य कोण आहे, आणि सूर्याला जाण्याची कुठेतरी आतून इच्छा असते. अशा या मार्गावरती, म्हणून 3 टप्प्यावरती भगवंतांना जाणलं जातं, ज्या भगवंतांची ही 6 ऐश्वर्य आहेत. कृष्णाची 6 ऐश्वर्य, आणि म्हणूनच कृष्णाने सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. भगवंतांनी, ज्यांनी ब्रह्मरूपात, मग ब्रह्म म्हणजे कुठेतरी भगवंतांपासून येणारं जे चेतना, प्रकाश, शक्ती, आणि मग शक्ती ज्या ज्या ग्रहावरती, ज्या प्लॅनेटवर, तिथे परमात्मा स्वरूप आहे भगवंतांचं, आणि त्याच्याही पुढे जाऊन जे भगवान स्वरूप, ज्या मनमोहक अशा श्यामसुंदर रूपाला आपण बघतोय. मग कृष्ण कशाने काय करत नाहीयेत, कृष्ण कुठलं ऐश्वर्य नाहीये कृष्णांकडे, सौंदर्याने परिपूर्ण आहे, श्रीमंत आहेत, जे तिन्ही लोकांमधलं जे काही पाहिजे ते भगवंतांकडे आहे. मग तिन्ही लोकांमध्ये जे प्रसिद्ध आहेत, सामर्थ्य, अनेक असुरांचा वध केलेला आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे, जो खजिना ज्ञानाचा उघडलेला आहे, आणि कुठेतरी संन्यास म्हणजे या सगळ्यापासून, जरी या सगळ्याची निर्मिती केलेली आहे, सगळ्याचं ज्ञान आहे, सगळं ऐश्वर्याने परिपूर्ण असलेले आहे, तरी त्यापासून कुठेतरी अलिप्त आहे. कुठल्याही गोष्टीचा मोह नाहीये भगवंतांना. कारण जे काही आहे ते भगवंतांचंच आहे. पुढे जाऊन आपल्याला भगवंत भोगता कसे आहेत हेही जाणायचंय मग. आणि म्हणून मग खूप खोलात न जाता, आता ज्या प्रकारे आपण भगवंतांना जाणायचंय, मग ज्या 3 टप्प्यावरती आपण जाणलं, अशा या 3 टप्प्यांवरती जाऊन आपण भगवंतांचं ऐश्वर्य, ज्या सुरुवातीच्या श्लोकांमध्ये याचा संदर्भ आहे 2ऱ्या अध्यायामधला, आणि मग पुढे जाऊन आपण बघतोय, की मग कृष्णांनी या उपदेशाला, 1 सेकंद द्या मला. आवाज येत नाही माऊली. नाही. 1 सेकंद मी पॉज घेतलेला. आणि म्हणूनच मग कुठेतरी जेव्हा ज्या ज्ञानाने, मग या सगळ्याचा उल्लेख, जसं मी म्हटलं, या तिन्ही टप्प्यांचा, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, या सगळ्याचा परत परत उल्लेख या सगळ्या अध्यायांमध्ये येत राहणार. आणि ज्या भगवंतांनी या उपदेशाला आता सुरुवात केलेली आहे, मग 2ऱ्या अध्यायामध्ये प्रत्येक कारणांवरती भगवंतांनी जे काही अर्जुनाला समजावून सांगितलेलं आहे, त्या प्रत्येक समजेला आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मग जे पहिलं कारण अर्जुनाच्या मनात आहे, अर्जुनाच्या मनामध्ये करुणा आहे, दया आहे आपल्याच आप्तांविषयी. मग भगवंत काय सांगतायत बघा. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर् धीरस्तत्र न मुह्यति. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हरे वाचा कृष्ण माताजी, माताजी. वाचा. ज्याप्रमाणे अंजली माताजी, देहधारी, तुम्ही एकदा वाचा, एकदा माधवी माताजी वाचते. हा, म्हणजे त्यांनी सगळं वाचलं तरी हरकत नाही. नाही, वाचा ना माताजी, अगदी खूप सुंदर सेवा देताय तुम्ही. प्रश्नच नाही. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा 2ऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत अर्जुनाला सांगतायत, की तू ज्या भावनेने विचार करतो आहेस, जो विचार तुझ्या मनात आहे, तो विचार तू एका कशासाठी करतोयस, तर एका वस्त्राविषयी करतोयस. कारण आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत, आणि ज्या काही तुझे विचार आहे, तुझी जी करुणा आहे, तुझी जी दया, करुणामय भावना आहे, ती तू त्या वस्त्राशी, तर ह्या आत्म्याने पांघरलेलं हे वस्त्र म्हणजे हे शरीर आहे. हे शरीर हे एक वस्त्र आहे, आणि म्हणून हा देहधारी आत्मा अविरतपणे या देहात, मग हा ज्या आत्म्याचा प्रवास आपल्याला बघायचा आहे, की हा आत्म्याचा प्रवास हा चालू असतो, जो बालपणापासून तारुण्यातून म्हातारपणातून मग जेव्हा तो देह जीर्ण होतो, तेव्हा तो देह त्याग करून, त्या देहाचा त्याग करून 2रा देह धारण केला जातो.
असा हा आत्म्याचा अविरतपणे प्रवास चालू असतो. कारण मग तो प्रवास आता सुद्धा चालू असतो प्रत्येकामध्ये. कारण पुन्हा तुम्ही तुमच्या बालपणामध्ये, पुन्हा तुम्ही तुमच्या तारुण्यात, जे तरुण आहेत त्यांना पुन्हा आपल्या बालपणात मग 2 महिन्याचा, 1 महिन्याचा असं पुन्हा तुम्ही नाही जाऊ शकत. कारण तो प्रवास चालू असतो, अविरतपणे चालू असतो. परंतु ज्याच्याशी तू तुझा भाव धरलेला आहेस करुणामय, तो एका वस्त्राशी, कारण एखादा जो एखादी मनुष्य बुडत असेल, तर त्या मनुष्याला मला सांगा बरं, तुम्ही त्या मनुष्याला वाचवाल का त्याचे कपडे वाचवाल हो तुम्ही? हो, खूप सुंदर प्रयत्न केला प्रत्येकाने. तर मग काय काय बरं तुम्ही सांगू शकाल? मनुष्याला, अगदी बरोबर. त्याच्या वस्त्राला नाही वाचवणार आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत, की त्या आत्मधारी भावनेशी तू स्वतःला निगडीत कर. देहधारी भावनेशी नसून तू आत्मधारी, कारण हा आत्मा काय आहे? या आत्म्याचे गुणधर्म आहे. नैनं छिन्नन्ति शस्त्राणि, नैनं दहति पावकः, न चैनं क्लेद्यन्त्यापो, न शोषयति मारुतः. हरे कृष्ण माधवी माताजी. हरे कृष्ण माताजी. वाचा तुम्ही. या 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 आत्म्याचे एक कोणत्याही मिनिट हा माताजी, शस्त्राद्वारे अंजली माताजी, एक मिनिट हा. माधवी माताजींनी सुरू केलेलं एक श्लोक तुम्ही वाचा. हा, तुम्ही सुरू. सॉरी हा या माताजी. आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही. पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही. तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अर्जुनाला भगवंत सांगतायत, की हा आत्मा जरी ह्या सगळ्या शस्त्रांनी, हे जे काही शस्त्र आता युद्धस्थळी घेऊन सगळेजण आलेले आहेत, तरी या शस्त्रांनी त्या देहाला काही होणार आहे, परंतु आत्म्याला काहीही होणार नाही. कारण त्या आत्म्याचे गुणधर्मच असे आहेत, की त्या शस्त्राद्वारे त्याचे तुकडे करता येणार नाही, त्याला कापता येणार नाही, त्याला जाळता येणार नाही, पाण्यात ओलं करता येणार नाही, तसंच त्याला वाळवताही येणार नाहीत. असे या आत्म्याचे गुणधर्म आहेत. आणि म्हणूनच तू देहधारी भावनेशी नाही, तर तू आत्मिक पातळीवर तो विचार कर. आणि म्हणूनच तुझ्या विचार करण्याला मग कुठेतरी, जसं मी म्हटलं, की एक आध्यात्मिक जी महात्म्य आहे, जे आध्यात्मिक जी भगवंत आहेत प्रत्यक्ष, ते कुठेतरी मनोबल वाढवतायत अर्जुनाचं. कारण त्याला त्याच गोष्टीचा जो दृष्टिकोन आहे, तो दृष्टिकोन दाखवतायत. आणि मग कुठेतरी जसं आपण म्हणतो ना, की एखादी स्पिरिच्युअल पर्सनॅलिटी लिफ्ट करते कुठेतरी, त्या मनुष्याचा कुठेतरी उद्धार करत असते आणि त्याला ज्ञानाने परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच प्रकारे भगवंत अर्जुनाच्या त्या विचार करण्याच्या दृष्टिकोनाला कुठेतरी बदलवू इच्छितात. आणि म्हणूनच त्याला योग्य काय आहे, की ज्ञान काय आहे, की तू शरीर नसून तू आत्मा आहेस. आणि हा आत्मा कुठल्याही प्रकारचे कापता, सुकवता, ओला करता, जाळता येत नाही. आणि म्हणूनच मग तू या करुणा मनातून काढून टाक, असं हे कारण भगवंतांनी कुठेतरी समजवलेलं आहे मग अर्जुनाला. मग त्याच्या पुढचं कारण आहे, ज्याच्यामध्ये अर्जुन म्हणतोय मला आनंद नाही. मग इथेच कुठेतरी कर्माचा संबंध आहे बघा. अवाच्यवादांश बहुद्वदिष्यन्ति तवाहिताः, निंद्यस्तव सामर्थ्य ततो दुःखतरं नु किम. हरे कृष्ण. अंजली माताजी, वाचा माताजी. मी कोण वाचणार आहे? मी वाचू तुम्ही का? वाचा. हा, तुम्ही वाचा. हा. एक तुम्ही वाचा, एक त्या वाचतील माताजी. ओके. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दांनी तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखतर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत इथे सांगतायत, की तुला आनंद वाटत नाही हे जे तू म्हणतोयस, तर याचा आपण हाही एक श्लोक जाणून घेऊया. हतो वा प्राप्स्यसि स्वर्ग, जित्वा वा भोक्ष्यसे महिम, तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय, युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, मग इथे कुठेतरी कर्मकांड आणि कर्मयोग याचा फरक आपल्याला जाणायचा आहे. मग आपण त्या पहिल्या श्लोकावरही जाणार आहोत. दोन्हीचा या कारणाशीच संपर्क आहे. आणि ते जाणून अशा प्रकारे घ्या, की भगवंत सांगतायत कर्मकांड कुठे आहे, की जिथे कृष्ण नाहीये,
जिथे कृष्ण हा भोगता आहे, जिथे हे कर्म कृष्णांसाठी केलं जातं, तिथे तो कर्मयोग झाला. पण तेच तू स्वतःच्या स्वार्थासाठी जर केलंस तर मात्र ते कर्मकांड असतं. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये आता तू जरी हे युद्ध केलंस तरी हे युद्ध जिंकल्यावरती तुला पृथ्वीवरती राज्य करायला मिळणार आहे. आणि जरी तू हे हरलास आणि तू ठार मारला गेलास तरीही तुला ज्या कारणासाठी युद्ध केलंस म्हणून तुला स्वर्ग प्राप्ती मिळेल. आणि त्या स्वर्गामध्ये तू सुखांचा उपभोग घेऊ शकतील. त्यामुळे म्हणून हे जे आध्यात्मिक जी ही पर्सनॅलिटी आणि आध्यात्मिक हे जे व्यक्तिमत्व आहे भगवंतांचं, हे भगवंत अर्जुनाचा कुठेतरी मनोदौर्बल्य घालवून त्याचा दृष्टिकोन बदलतायत विचार करण्याचा. आणि म्हणून म्हणतायत की तू आनंद नाही असं म्हणू नकोस. तू जरी हे केलंस तरीही तुला आनंद आहे, आणि जरी नाही केलंस आणि ठार मारला गेलास तरीही तुला त्याच्यात आनंद आहे. म्हणजे तू आनंद नाही ही गोष्ट मनातून काढून टाक. आणि त्याच प्रकारे भगवंत सांगता आहेत की तुला एक क्षत्रिय आहेस, तू हे विसरू नकोस, तू स्वतःला विसरू नकोस. तू कुठल्याही प्रकारे संन्यास घेऊन जर ठरवलंस तर जंगलात जाणं हे तुला शक्य नाही, कारण तू एक क्षत्रिय आहेस. आणि इथे कुठेतरी वर्णाश्रम पद्धतीद्वारे हे क्षत्रिय पण कर्माने जी विभागणी केली गेली त्या वर्णाश्रमाला आपण 3ऱ्या अध्यायात जाणार आहोत. म्हणून याचे 1-2 कारण आपल्याला उद्याच्या अध्यायातही जाणायची. आणि इथे भगवंत सांगतायत की तू जर एक क्षत्रिय म्हणून युद्ध केलं नाहीस आणि तू जर इथून युद्धातून पळून गेलास आणि संन्यास घेतलास तर तुझे शत्रू काय तुझा मोठं कौतुक करणार नाहीयेत की किती हा मनाने चांगला आहे. हो अर्जुन, त्याने युद्ध केलं नाही कारण त्याचे नातेवाईक मारले जातील म्हणून तो युद्धातून पळून गेला, तर तुला तुझे शत्रू पळकुटा म्हणतील, भ्याड म्हणतील. आणि याच्यापेक्षा मरण यातना तुला दुसऱ्या कुठल्याही नसतील. इतका अपमान तुझा कुठलाच नसू शकतो. ज्या एका क्षत्रियाचा हा अत्यंत असा अपमान केल्यासारखा आहे. आणि म्हणूनच तू एक क्षत्रिय आहेस हे विसरू नकोस. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू स्वतःचं अस्तित्व, तू कुठेतरी स्वतःला का विसरतोयस, तू काय आहेस ते. आणि म्हणून ते विसरू नकोस. परंतु इथे तुम्हाला जर 2 गोष्टी जाणायच्या असतील तर त्या नीटपणे जाणून घ्या. की एकीकडे भगवंतांनी पहिलं कारण सांगितलं तू शरीर नाही आत्मा आहेस. मग तुम्ही म्हणाल की करायचंय काय आत्म्याला युद्ध करून? आत्म्याला काय करायचंय राज्य करून? तर तसं नाहीये. कुठेही भगवंतांनी भगवद्गीतेत लिहिलं नाहीये की तुम्ही तुमची कर्म सोडून द्या आणि कर्म सोडून तुम्हाला सगळी काळजी घेतली जाईल. तुम्ही संन्यास घ्या आणि तुम्ही भक्ती करा आणि तुम्ही इतर मार्गाने कुठलीही गोष्ट केलीत. तुमच्या कमिटमेंट्स कुठे आहेत? आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की तू एक क्षत्रिय आहेस हे विसरू नकोस. आणि तुझं हे जे या क्षत्रियाची ही जी शरीर आहे, या क्षत्रियाचा हा धर्म आहे की तू युद्ध केलं पाहिजेस. आणि म्हणून भगवंत सांगतायत युद्ध कर, युद्ध कर, युद्ध कर. तू तुझं कर्म टाळू नकोस. रिटायरमेंट घेतलीये आणि आता मी भगवद्गीता वाचायला मला वेळ मिळालेला आहे, असं भगवंतांनी कुठेही गीतेत उपदेश केलेला नाहीये की आता सगळं झालंय, तुम्ही गीता वाचा, तुम्ही आध्यात्मिक मार्गाला लागा, आम्ही तुमची काळजी घेईन. नाही, तुम्ही तुमची कर्म करतच राहायची येतो शेवटच्या श्वासापर्यंत. तुम्ही तुमच्या कर्मांना कुठेही जुगारू शकत नाही, कर्मांपासून पळू शकत नाही. आणि म्हणूनच अर्जुनाला इथे भगवंत सांगतायत तू दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर, कारण तुला एक क्षत्रिय म्हणून जो अपमान घ्यायला लागेल त्याच्यापेक्षा श्रेष्ठ दुसरं काही नसेल. अशा प्रकारे भगवंतांनी त्याला आनंद नाही या गोष्टीसाठी व्यवस्थितपणे समजावून सांगितलेलं. मग त्याच्या पुढचं कारण काय आहे? कुठेतरी वाटतंय मी पाप करतोय हो. मी माझ्याच आप्तांशी युद्ध करणार आहे आणि त्यांना जर ठार मारलं तर मी माझ्या जर गुरूंना ठार मारलं, मी माझ्या भीष्म पितामहांना ठार मारलं तर मी कुठेतरी पापाचा वाटेकरी. परंतु इथे भगवंत सांगतायत बघा, नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे हरे कृष्ण. कृष्ण. थोडक्यात थोडी सेवा सुद्धा कुठेही वाया जात नाही. भगवंतांसाठी केलेली कुठलीही सेवा
अल्पमस्य धर्मस्य त्रायते. त्रायते महतो भयात, की एका भयानक अशा संकटातूनही म्हणजे त्रायते जाऊ शकतं, की तुम्ही तिथून तारले जाऊ शकता. आणि म्हणून थोडक्यात छोट्यात छोटी केलेली सुद्धा सेवा कुठेही वाया जात नाही. या प्रयत्नात कुठलंही नुकसान नाहीये किंवा ऱ्हास नाहीये. त्याच्यासाठी एक सुंदर अशी उपनिषदातली गोष्ट आहे. एक उंदीर मामा आहे, त्याला चेरी खूप आवडत असते. बघा चित्रात तुम्हाला दिसतंय. आणि तो उंदीर मामाला चेरी आवडत असते आणि अत्यंत भुकेला झालेला असतो. एक चेरी खाऊन काही त्याचं पोट भरत नाही. तो कुठेतरी अन्नाच्या शोधात असतो आणि त्या अन्नाच्या शोधात असताना देवळाच्या समोरून जात असताना त्याला त्या देवळामध्ये भगवंतांसमोर दीप लावलेला दिसतो. आता ते दिव्याची ही जी ज्योत आहे ना, ती या उंदराला एका चेरीप्रमाणे भासते बघा. कारण कुठेतरी लाल या कलरमध्ये आता दिसत नाहीये, पण जे त्या ज्योतीचं मग तो कुठेतरी बघा हे प्राणी मात्र मग त्यांची बुद्धिमत्ता तितकीच असते. आणि तिथेच कुठेतरी विभाजन आहे मनुष्यापासून जे काही वेगळेपण आहे. आणि अशा या उंदराला मग ती जी चेरी वाटल्यामुळे त्या चेरीच्या जवळ जाऊन पण तो दिवा कुठेतरी मिणमिणत होता. येणाऱ्या वाऱ्याने कुठेतरी भागभूक होत होता. आणि हे जेव्हा त्या उंदराने बघितलं तर त्या उंदराने त्या गरम तेलामध्ये उडी मारली, कारण त्या वातीला त्या चेरीला वाचवण्यासाठी. कारण त्याला वाटत होतं ती गायब होती आपल्यापासून. या प्रयत्नामध्ये त्यांनी त्या गरम तेलामध्ये उडी मारल्यामुळे तो पोळला गेला आणि पोळला गेल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. ही गोष्ट घडलीये भगवंतांसमोर. आणि ही भगवंतांसमोर घडलेली गोष्ट ही भगवंतांच्या समोर प्रज्वलित केलेल्या दीपाला वाचवण्यासाठी उंदराने केलेली आहे. हा त्याचा आध्यात्मिक दृष्टिकोन. आणि म्हणूनच ती भगवंतांसाठी केलेली सेवा त्या उंदराला मोक्ष मिळालेला आहे. त्या उंदराला मोक्ष मिळवायला मदत करते. आणि म्हणूनच अशा मार्गातील थोडीशी सेवा सुद्धा कुठल्याही प्रकारचं नुकसान करत नाही, तर ते निश्चितच कुठल्या तरी संकटातून तारून नेतं. त्याच प्रकारे मग तिथे कुठेतरी मॉरल आणि आध्यात्मिक म्हणजे कुठेतरी तत्व आपण म्हणतो ना मॉरली म्हणजे कुठेतरी आपण एक नैतिकता. सपोर्ट देत असतो. हा कुठेतरी येस नैतिकता. येस माताजी, आय थिंक दॅट इज अ करेक्ट वर्ड. सो कुठेतरी आध्यात्मिक आणि नैतिक या गोष्टीमध्ये गल्लत करू नका. कारण मग ज्या बाबतीत आपण हनुमानाला बघतो, हनुमान का का त्यांची प्रार्थना केली जाते आणि का जय जयकार केला जातो? कारण हनुमंतांनी ज्या रावणाची लंका जाळली तो निषेध होता. तो निषेध भगवंतांसाठी केलेली सेवा होती. मग फक्त रावणाच्याच महालाला का नाही जाळलं? का सगळ्या इतर लंकेलाही जाळलं? कारण तो क्रोध होता, तो निषेध होता आणि ती भगवंतांसाठी केलेली सेवा होती. ज्या सीता मैयेला पळवून नेलेलं होतं, इतकं भयानक असं काम परस्त्रीवर ज्याने चुकीचा कटाक्ष टाकलेला, या रावणाला अद्दल घडावी त्या एकाच हेतूने हनुमंतांनी ती भगवंतांसाठी केलेली सेवा होती. जर हे तुम्ही टेक्निकली नैतिकता जसं माताजी म्हणाल्या तसं जर या दृष्टिकोनातून आणि जर आपण प्राकृतिक दृष्टिकोनातून बघितलं तर कुठेतरी मग ते चुकीचं मानलं जाऊ शकतं. पण अध्यात्मिक दृष्टिकोनातून तिथे कुठेही चूक नाही. कारण ती भगवंतांसाठी केलेली सेवा आहे. मग विभीषणाने काय केलं? आपल्या रावणाचा भाऊ असूनही त्याच्या विरुद्ध गेला, कारण कुठेतरी तो निषेध रावणाचं वागणं हे चुकीचं होतं आणि कुठेतरी अधर्माचं होतं. त्याला साथ न देता प्रभूंना साथ दिलेली आहे. प्रभू रामचंद्रांना ज्यांनी मदत केलेली आहे रावणाला ठार मारण्यासाठी, कारण ती कुठेतरी भगवंतांसाठी केलेली सेवा आहे. मग तुम्ही म्हणाल की भक्तीमध्ये कुठलंही पाप केलं तर चालेल का? नाही हो. तुम्ही त्याला गुरु, साधू आणि शास्त्र यांनी पडताळा आणि तरच त्या गोष्टी करण्यासाठी पुढे धजा. कुठल्याही गोष्टीचा कुठेही संदर्भ लावून चालणार नाही. म्हणून ते गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळूनच ते कर्म केलं तर ते योग्य पद्धतीने जाणलं जातं आणि तरच ते भगवंतांपर्यंत पोहोचतं. आणि म्हणूनच मग हे कुठल्याही प्रकारचं पाप मानलं जाऊ शकत नाही. बघा आपण म्हटलं की करुणा काय आहे? करुणा भगवंतांनी समजावून सांगितली. आनंद नाही तसं तू वाटून घेऊ नकोस, तो पाप आहे हे वाटून घेऊ नकोस, यासाठी भगवंतांनी अर्जुनाला समजावलेलं आहे. आणि त्याच चौथं कारण भगवंत सांगतायत, कुठेतरी पारिवारिक परंपरा नष्ट होईल असं अर्जुनाला वाटतंय. तर तसं न होता हरे कृष्ण माताजी, मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. ज्या भगवंतांचं आपण सगळं ऐश्वर बघितलं, मग भगवंताला काय कमी आहे म्हणून त्यांनी काही कर्म केलं पाहिजे, पण प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या स्वतःच्या उदाहरणासह हे सिद्ध केलंय आणि हे दाखवलंय. जो गोवर्धन पर्वत 7 दिवस 7 रात्र असा आपल्या गोकुळवासियांसाठी त्यांनी एका करंगडीवर उचलून धरलेला आहे आणि आपल्या गोकुळवासियांचं रक्षण केलेलं आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येकाने जर आपलं नियत कर्म, आपलं कर्म, आपलं जे लिखित, आपलं जे जे सांगितलेलं कर्म आहे, ते जर व्यवस्थितपणे पार पाडलं तर वर्णशंकर म्हणजे कुठेतरी भरपूर जे लोकसंख्या उत्पन्न होणार नाही, कारण मग ती वर्णाश्रम पद्धती व्हायला कारणीभूत होईल. या कारणाला आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये वर्णाश्रम पद्धतीद्वारे अजून सखोलपणे जाणता येईल. 3.24 मध्ये याचा उल्लेख आहे उद्याच्या, कारण आपण जो कर्मयोग जाणणार आहोत उद्या, त्या कर्मयोगामध्ये वर्णाश्रम पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. म्हणून भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या आदर्शानिशी हे पटवू इच्छितात, की एक आदर्श व्यक्ती जर असेल, त्या आदर्श व्यक्तीने जर आपलं कर्म केलं, तर त्या व्यक्तीचं अनुकरण केलं जातं. त्या व्यक्तीचं आध्यात्मिकरित्या अनुसरण जर केलं इतरांनी, तर निश्चितच कुठल्याही प्रकारचं शांततेचा मी विनाशक होणार नाही, कारण मी स्वतःच्या उदाहरणासह हे दाखवते. म्हणून भगवंत प्रत्यक्ष एक आदर्श व्यक्तीचं उदाहरण दाखवण्यासाठी ते कर्म दाखवत आहे. अशा प्रकारे या आदर्श व्यक्तीला कशा प्रकारे अनुकरण केलं जातं आणि त्यामुळे जर त्या आदर्श व्यक्तीचं अनुकरण केलं तर कुठल्याही प्रकारे पारंपरिक याला धोका निर्माण होणार नाही. युधिष्ठिर महाराजांचं राज्य जेव्हा आलं, जेव्हा युद्धानंतर आलं, तेव्हा एक रामराज्य आलं होतं, जिथे वर्णाश्रम पद्धती होती, वर्णशंकरा पद्धती नव्हती. कुठेतरी आवाजवी, कुठेतरी लोकसंख्या वाढत नव्हती, कारण ती विभागणी केलेली होती. प्रत्येकाने आपलं कर्म, क्षत्रिय, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांनी आपलं कर्म योग्य पद्धतीने पार पाडलं पाहिजे. जर ते योग्य प्रकारे पार पाडलं तर निश्चितच ती एक सुयोग्य आणि व्यवस्थित वर्णाश्रम पद्धती होईल. अशा या कारणाला आपण उद्याही व्यवस्थितपणे जाणून घेऊया. आणि या सगळ्या कारणांनी जो असमंजस झालेला आहे, त्या अर्जुनाला भगवंत म्हणतायत, व्यवसायात्मिका बुद्धी रेकेह कुरु नंदन, बहुशाखा ह्यंतनांश्च बुद्ध्यो व्यवसायिनाम. हरे कृष्ण. माधवी माताजी. हरे कृष्ण. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदना, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या अर्जुनाला आपण असमंजस होताना बघतोय, तो अर्जुन म्हणजे सामान्य मनुष्य नाही हो. तो नरनारायणापैकी एक उत्तम धनुर्धर आहे, भगवंतांचा लाडका भक्त आहे, जो द्रोणाचार्यांचा लाडका शिष्य आहे. आणि अशा प्रकारे ज्याची इतकी व्यवसायात्मिक म्हणजे काय, की ज्याची बुद्धी एक केंद्रित असते, परंतु तो आता या सगळ्या विचारांनी अव्यवसायात्मिक झालेला आहे, कारण त्याच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले आहेत. कारण कुठेतरी त्याच्या मनात करुणा आहे, त्याच्या मनात पापी भावना आहे, त्याला कुठेतरी असमंजस वाटण्याचं कारण त्याची जी बुद्धी आहे त्याला फाटे फुटलेले आहेत. एका बुद्धिमान लोकाच्या मनुष्याच्या बुद्धीला जेव्हा धर्म, अर्थ, मोक्ष, काम या सगळ्यांनी फाटे फुटतात, तेव्हा मग ते कशा प्रकारे अव्यवसायात्मिक होतात आणि मग त्यांची बुद्धी एका केंद्रित होणं किती गरजेचं असतं. आणि म्हणून मग ती केंद्रित कशा प्रकारे व्हायला पाहिजे, तर ही दृढ निश्चयी असते आणि ध्येयही. मग अशा व्यक्ती कशा असतात, मग अर्जुनाला हे जाणून घ्यायचंय. हे प्रिय कुरुनंदना, जे डळमळीत वृत्तीचे असतात, भगवंत सांगतायत त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटतात. मग हे जेव्हा भगवंतांनी सांगितलं की तुला व्यवसायात्मिक बुद्धी केली पाहिजे, कुठेतरी तुझ्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत, मग अशा व्यक्तीला तू जाणलं पाहिजे ज्याची बुद्धी ही स्थिर झालेली आहे. मग अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे. हरे कृष्ण. अंजली माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, ज्यांची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्यांची लक्षणं काय आहे? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मग अर्जुनाच्या मनातले प्रश्न जसं मी म्हटलं ते संपणारच नाही. हे ज्ञान आपल्यापर्यंत अगदी व्यवस्थितपणे कसं पोहोचेल? भगवंतांनी अतिशय व्यवस्थित खुलासा करून सांगितलेलं आहे, की हे कृष्णा ज्याची भावना अशी. मग अर्जुनाने विचारलं जेव्हा कृष्णांना, की जी अशी व्यक्ती आहे ती कशी चालतीये, कशी बोलतीये, कशी वागतीये, काय खातीये, कसं बोलतीये, चालतीये, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून अशा व्यक्तीची लक्षणं जाणण्यासाठी 2.55 ते 72 यामध्ये आपल्याला या स्थिताधीर मुनीला जाणायचंय. मग ही स्थिताधीर मुनी व्यक्ती कोण आहे? की ज्यांनी आपलं मन आणि बुद्धी एकाग्र केलेली आहे आणि ज्यांनी या भौतिक इंद्रियांच्या विषय वासनांना कुठेतरी नियंत्रित केलेलं आहे. थोडेसे शब्द आहेत, पण समजायला मी सोपं करून सांगण्याचा निश्चित प्रयत्न करते. म्हणून भगवंत म्हणतायत, की कशी आहे ही व्यक्ती? श्री भगवान वाच प्रजहाती यदा कामान सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण. हरे माधवी कृष्ण. माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे जे चैतन्य आहे, हे शुद्ध दिव्य चैतन्य, हे एक स्थिताधीर मुनी अनुभवू शकतो. ज्यांनी स्वतःच्या मनाला एकाग्र केलेलं आहे. आपलं मन आणि बुद्धी कसं एकाग्र केलंय? तर सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा. मग ही जी ज्ञानेंद्रिय आहेत, काय बघायचंय, काय खायचंय, काय ऐकायचं आहे, कशाचं वास घेणं आवडतंय, कशाचं स्पर्शज्ञान चालेल, या सगळ्याचा व्यवस्थितपणे नियंत्रित केलेलं आहे. या सगळ्यांना, या ज्ञानेंद्रियांना ज्याने नियंत्रित केलेलं आहे. आणि म्हणूनच ज्या मानसिक उपजातून मग कुठेतरी ज्या भावना तयार होतात, त्या सगळ्या भावनांना आवर घालून, त्या इच्छांचा त्याग करून जेव्हा मनाला एकाग्र केलं जातं, कुठेतरी एकांत वासामध्येच हा मनुष्य ती दिव्य शांती प्राप्त करू शकतो आणि तेव्हाच ते दिव्य चैतन्य प्राप्त करू शकतो. अतींद्रिय ज्ञान जे आपण म्हणतो, ट्रान्सिडेंटल, त्याला अतींद्रिय ज्ञान, कारण त्या इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित करून ते मिळवलेलं असतं. आणि मग अशी व्यक्ती कशा प्रकारे स्वतःला समतोलित करते? तर दुःखेष्वनुद्विग्नम्ना दुःखेष्वनुद्विग्मना सुखेषु विगतस्पृहा वीतरागभय क्रोधः स्थितिर्मुनिरुच्यते. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्येही हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्त, भय आणि क्रोध यांच्यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो त्रिविध तापांनी, कुठल्याही काम, क्रोध, लोभ आणि मग जे षड्रिपू सुद्धा आहेत, या कुठल्याही गोष्टींनी मनामध्ये विचलित होत नाही, जो सुखामध्ये हुरळून जात नाही आणि दुःखामध्ये होरपळूनही जात नाही, मग कुठेतरी जे आसक्ती, भय, क्रोध या सगळ्यामध्ये स्वतःला त्यांनी इतकं समतोल आणलेला आहे, कुठेतरी बॅलन्स्ड म्हणतो ना आपण लाईफ, तसा तो बॅलन्स स्वतःमध्ये आणलेला आहे. आणि मग त्या मनाला त्यांनी स्थिर केलेला आहे. असा जो स्थिर मन केलेला आहे, तो स्थिताधीर मुनी. ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण घेतोय, हे प्रल्हाद महाराज आपल्याला चित्रात दिसतायत. अनेक मरण यातनांना ज्यांनी तोंड दिलेलं आहे, ज्यांच्या वडिलांनी, हिरण्यकश्यपूनी त्यांना असा एकही दिवस घालवला नाही ज्या वेळेला त्यांना मरण यातना दिल्या नसतील. ज्या अग्नीमध्ये उभं राहून सुद्धा ती दृढ श्रद्धा ज्याच्या मनामध्ये आहे, तो स्थिताधीर मुनी. कारण ती दृढ श्रद्धा मनामध्ये आहे, भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहे. नारायण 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 नारायण, ती निश्चितच भगवंत आहेत आणि ते माझं रक्षण करणार आहे. अशा प्रकारे या स्थिताधीर मुनी कशा प्रकारे, तर एक कासवाचं उदाहरण दिलंय. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो, तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कशाही प्रकारे कासव कसं कुठल्याही जाणीव झाली आणि कुठेतरी थोडी जरी त्याला शंका आली तरी कशा प्रकारे पटकन इंद्रिय आत ओढून घेत असतो, त्याचप्रमाणे या भौतिक जगातील आणि या इंद्रिय विषयांपासून स्वतःला कशा प्रकारे नियंत्रित करते, तर ही व्यक्ती ते करू शकते. आणि म्हणूनच मग पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. कारण मग या आध्यात्मिक दृष्टिकोनातून, कारण ती व्यक्ती स्वतःला आत्मसाक्षात्कारी म्हणजे आत्मिक भावनेवर कुठेतरी, कारण स्वतःचे कुठेतरी शारीरिक देहधारी भावनेवर न जळता मग ज्या द्वैतांमुळे त्रासलेले की मी शरीर आहे, मला असं होतंय, मला तसं होतंय, चिंतेने गोंधळाने एक सामान्य व्यक्ती होऊ शकते. परंतु जी ही आध्यात्मिक स्थिता धीर मुनीचा जो दृष्टिकोन असतो, हा आध्यात्मिक दृष्टिकोन असतो आणि ज्याने या आत्मसाक्षात्कारी भावनेला जोपासायचा प्रयत्न केलेला असतो आणि त्या आत्म्याचे गुणधर्म जाणलेले असतात, जे कापला जाऊ शकत नाही, जाळला जाऊ शकत नाही, नष्ट केला जाऊ शकत नाही, मारला जाऊ शकत नाही. शरीर मरतंय, परंतु तो आत्मा मात्र अविरत आहे, अविनाशी आहे आणि संपूर्ण शरीर त्या आत्म्याच्या चैतन्याने व्याप्त झालेलं आहे. अशी ही जी भावना आणि अशा ज्या आत्मसाक्षात्कारी भावनेवर स्वतःला दृढ करत असतो, असा स्थिताधीर मुनी, जे आपले प्रभुपादांचं उदाहरण दिलेलं आहे. पुढे जाऊन आपल्याला तेही बघायचंय. मग सगळं कळतंय, हो सगळं कळतंय. अर्जुनाला हे सगळं कळलेलं आहे की कशा प्रकारे स्थिताधीर मुनी, आणि मग या स्थिताधीर मुनीने आपलं मन एकाग्र केलं पाहिजे. हे सगळं सगळं ज्ञान मिळाल्यावर सुद्धा सगळं कळून पण का वळत नाहीये, त्याचं कारण हे ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होतो आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जी प्रभुपादांनी याचं उदाहरण एक स्त्री पुरुषांचं उदाहरण दिलंय, कारण इंद्रिय विषय कुठेतरी या प्राकृतिक जगामध्ये, या भौतिक जगामध्ये मग ही जी ओढ आहे, ही जी वासना आहे, ही जी काम वासना आहे, कामात क्रोधो बिजायते, ही जी काम वासना आहे ही पुढे जाऊ देत नाहीये. मग एक स्त्री पुरुषांचं उदाहरण घेतलंय की सुरुवातीला ते स्त्री पुरुष एकमेकांकडे बघतात, कुठेतरी फक्त एकमेकांमध्ये एक कुठेतरी ओढ निर्माण होते. मग त्या ओढीचं रूपांतर कुठेतरी आसक्तीमध्ये होतं आणि त्या आसक्तीचं रूपांतर कुठेतरी मग एकमेकांविषयी वाटणारी जी काम वासना असते त्याच्यामध्ये रूपांतरित होतं. ती वासना कधी अचानकपणे नकळतपणे कुठपर्यंत पोहोचते आणि मग ती कामवासनाच कुठेतरी, कारण काम ही गोष्टच अशी आहे, हो कामाची खूप सुंदर व्याख्या दिलेली आहे प्रभुपादांनी. इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम, कृष्ण तारो वांछा तारो नाम प्रेम. इंद्रिय तारो वांछा म्हणजे इंद्रियांसाठी स्वतःसाठी केलेलं ते काम म्हणजे ती कामवासना, पण कृष्णासाठी केलेलं, जिथे कृष्ण आहे ज्या ज्या कृतीमध्ये, तिथे ती प्रेमाची भावना आहे. आणि म्हणूनच मग त्या ज्या ओढीमधनं ती जी कामवासना ती कुठेतरी क्रोधामध्ये निर्माण होते आणि मग ही क्रोधालाच कुठेतरी बुद्धीचा नाश करतं आणि ते बुद्धीचा नाश करणारं मन भ्रमामध्ये जाऊन मन अधःपतनाला जातं आणि म्हणून मग कुठेतरी माणसाचं अधःपतन होतं. माणूस त्या वृत्तीच्या इतका अधीन होतो की मला ती गोष्ट हवीच आहे कसंही करून. ती वासना, ती कुठेतरी ती जी ओढ मनाला चैन पडू देत नाही. क्रोधात भवति सम्मोहा, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अधःकृपात पतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जिथे कामवासना आहे ती कामवासना पूर्णच होत नाही.
कारण मग क्रोधात, कारण समाधान होत नाही. मग आता एखादी व्यक्ती घरामध्ये कमवती असेल, तर मग त्यांच्या पत्नीचं कुठेतरी समाधान व्हायला पाहिजे, मुलांचं समाधान व्हायला पाहिजे. मग ती व्यक्ती जी कर्ता पुरुष असते, ती कुठेतरी म्हणते, की मी कितीही केलं तरी पण यांना असं हवंय, तसं हवंय. कारण मग ती समाधानी वृत्तीच नसते. अशाही प्रकारे ती गोष्ट दाखवली जाते. कारण मग त्या समाधानाचं कुठेतरी क्रोधात रूपांतर होतं, कारण ते मिळत नाही. ती गोष्ट जर पूर्णपणे मिळाली नाही, तर मग त्याचं क्रोधात रूपांतर होतं आणि मग तो क्रोध कुठेतरी स्मृतीचा विभ्रंश करतो. स्मृतीला भ्रमित करून तो बुद्धीचा, की जी बुद्धी सत्सद विवेक बुद्धी पाहिजे, त्या बुद्धीचा नाशच होतो. मग बुद्धी काम करेनाशी होते. मग बुद्धीच काम करेनाशी झाली, तर मनुष्य काय विचार करणार आहे? आणि मग तो त्या अधःपतनाला, मग कुठेतरी वाईट मार्गाला आणि मग त्याचं वाईट चालीमध्ये त्याचं रूपांतर होतं. अशा प्रकारे या आपण इंद्रिय वस्तूंची आसक्ती, मग आसक्तीची वासना, वासनेचं क्रोधात रूपांतर, क्रोध भ्रमामध्ये नेतो, भ्रमामुळे स्मृतीचा भ्रमनिरास, बुद्धीचा नाश होतो आणि मनुष्य अधःपतनाला जातो. मग स्टेटस सिम्बॉल, कुठेतरी खोटी प्रतिष्ठा, खोटा अहंकार सगळं जपायचंय हो. मग त्या सगळ्यामध्ये त्या गोष्टीचं तारतम्य तरी राहतंय का? मग ती गोष्ट कुठल्या थराला आपल्याला नेतीये, कुठल्या मार्गाने आपण जातोय, कुठेतरी मनुष्य ते डिस्क्रिमिनेशन म्हणजे त्या चांगलं वाईट या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जातो आणि मग त्या बुद्धीचा फार नाश होतो. आणि म्हणूनच मग ज्यांनी या सगळ्याला जाणलेलं आहे, ज्या स्थिताधीर मुनीला आपण बघितलं. हरे कृष्ण माताजी, शेवटची स्लाइड आहे ही. हरे कृष्णा. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे प्रभुपाद आपल्याला समोर दिसत आहेत, ज्या प्रभुपादांनी ही कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनात निर्माण करण्यासाठी वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी प्रवास केलेला आहे. आणि प्रवासही अशा ठिकाणी केला, की जिथे सामान्य मनुष्य, त्या बोस्टन सारख्या एरियामध्ये सामान्य मनुष्यही उभा राहू शकणार नाही, अशा एरियामध्ये ते एकटे फिरलेत आणि त्यांनी ती भावना पोहोचवायचा पुरेपूर प्रत्येकाच्या मनामध्ये प्रयत्न केलाय. मग ते हिप्पी असू दे, अंमली पदार्थांच्या आहारी गेलेली व्यक्ती असू दे, पण कुठल्याही व्यक्तीचा, कुठल्याही गोष्टीचा त्यांच्यावरती प्रभाव नाही झाला. कारण त्या आसक्ती, अनासक्तीच्या पलीकडे आपल्याला ही भावना प्रत्येकाच्या मनात रुजवायची आहे. मग त्याच्यात कुठलाही स्वार्थ नव्हता, कुठल्याही फळाची अपेक्षा नव्हती आणि म्हणूनच स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना, आपल्या सगळ्या इच्छांना नियंत्रित करून समर्थ असणारा मनुष्यच कुठेतरी या गोष्टीचा प्रसार करू शकतो आणि तोच भगवंत नामाला, भगवंतांची कृपा प्राप्त करू शकतो. असे हे श्रीला प्रभुपाद आहेत, की ज्यांचं स्थिताधीर मुनी म्हणून उदाहरण दिलं जाऊ शकतं. ज्या प्रल्हाद महाराजांचं बघितलं, तसेच हे शुद्ध भक्त प्रभुपाद, श्रीला प्रभुपाद यांचं चित्र आपल्याला दिसतंय समोर. अशा श्रीला प्रभुपादांना साष्टांग दंडवत. आणि श्रीला प्रभुपादांनी अख्ख्या जगामध्ये, की जिथे फक्त भारतात नाही, परदेशात नाही, तर सगळ्या जगभर ही भावना स्थापित करण्यासाठी त्या कृष्ण भावनेच्या आंतरराष्ट्रीय ही संघटना अशी निर्माण केलेली आहे. आणि या सगळ्या असोसिएशननी, या सगळ्या संपर्कामुळे, एकमेकांच्या सहवासामुळे ही भावना किती रुजली गेली आणि कुठेतरी त्याचा किती प्रसार वाढलेला आहे. आज खरोखर आपण खूप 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 नशीबवान आहोत, की आपल्याला अशा प्रकारे जेव्हा असोसिएशन, आणि म्हणूनच साधू संघ हा जो पुढे भक्तीच्या टप्प्यावरचा पुढचा टप्पा आहे, याला आपण पुढे जाणार आहोत अजून. आता भक्तीच्या प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला हे जाणून घ्यायचंय आणि म्हणून हा साधू संघ किती महत्वाचा आहे. हा कुठेतरी आध्यात्मिक प्रगतीवरती आपल्याला मार्गस्थ करत असतो. इति द्वितीयोध्याय समाप्त. अशा प्रकारे सगळ्या कारणांची व्यवस्थितपणे उत्तर देऊन भगवंतांनी अर्जुनाला हे ज्ञान उपदेशित केलेलं आहे. तर आता मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचार